मम्मी किती छान आहे. नमस्कार मैत्रिणींनो, साचीच मॉम किचनमध्ये आज आपण लग्नाच्या पंक्तीचा चविष्ट मठ्ठा घरच्या घरी कसा बनवायचा हे पाहणार आहोत. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. साहित्य पाहूया. 1 वाटी घरचं ताजं दही घेतलेलं आहे. 1 चमचा अद्रक किसून घेतलेला आहे. छोटा चमचा जिरं भाजून घेतलेलं आहे थोडंसं तव्यामध्ये. हे काळं मीठ आहे चवीनुसार. 1 चमचा पिठी साखर आहे. 1 चिमूट हिंग आहे आणि एकदम छोटी कोवळी हिरवी मिरची बारीक कापून घेतलेली आहे आणि ही थोडीशी कोथिंबीर आहे. सर्वप्रथम आपल्याला दह्याचं ताक बनवून घ्यायचं आहे. एका बाउलमध्ये मी 1 वाटी घेतलेलं दही टाकत आहे. त्याच वाटीमध्ये थोडंसं पाणी टाकून घेत आहे. दीड ते 2 ग्लास मी पाणी टाकत आहे. हे थंड पाणी आहे. आता हे रवीच्या सहाय्याने आपल्याला चांगलं घुसळून घ्यायचं आहे. छान फेस येईपर्यंत घुसळून घ्यायचं आहे. आपलं ताक बनवून झालेलं आहे. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये किसून घेतलेलं आलं टाकायचं आहे. भाजून घेतलेलं जिरं, पिठी साखर, हिरवी मिरची, काळे मीठ टाकायचं आहे. चिमूटभर घेतलेलं हिंग टाकायचं आहे. आता हे मिक्सरमध्ये आपण फिरवून घेऊया. मिक्सरमध्ये फिरवून झालेलं आहे. थोडंसं कणीदार आहे म्हणून त्यामध्ये आपण बनवून घेतलेलं थोडंसं ताक टाकायचं आहे. आता परत पुन्हा आपण एकदा मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. मिक्सरमध्ये फिरवून झालेलं आहे. आता आपण ते ताकामध्ये टाकायचं आहे. मी एक गाळणी घेतलेली आहे. त्या गाळणीमध्ये सर्व वाटून घेतलेलं टाकणार आहे मी. थोडंसं ताक टाकूया. असं चमच्याने ढवळून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये राहिलेलं टाकत आहे मी. म्हणजे आलं जिरं जे काही त्याचे कण राहिलेले असतील ते आपले पिताना तोंडामध्ये येणार नाही, यामुळे मी असं करून घेतलेलं आहे. सगळा रस काढून घेतलेला आहे. आता हे छान ढवळून घ्यायचं आहे. छान स्मूथ किती सुंदर झालेलं आहे आपलं मठ्ठा, तुम्ही पाहू शकताय. आता वरून आपल्याला थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. आपला मठ्ठा बनवून तयार झालेला आहे. मी थोडे बर्फाचे खडे टाकत आहे. कसा वाटला माझा मठ्ठा तुम्ही मला कमेंट्स करून नक्की कळवा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत पौष्टिक खा आणि मस्त राहा. धन्यवाद.